धन्यवाद मॅडम। यानंतर अंजली पुजारे मॅडम यांना देखील विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे। कोकणशाहीचे संचालक साईनाथ गावकर यांना मी विनंती करतो की कृपया मॅडमचा सन्मान करायचा आहे। पेशानं शिक्षक असल्यामुळे पुढची पिढी, पुढचा भारत घडवण्याचं पुण्यकर्म त्यांच्याकडून होतंय। ज्ञानदानाचं एक पवित्र कार्य आज त्यांच्याकडून होतंय। त्यामुळे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत पुरस्कारानं त्यांना यापूर्वी देखील सन्मानित करण्यात आलंय। त्यांच्या आजवर केलेल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाही न्यूज चॅनल आणि स्वामिनी एज्युकेशनच्या संयुक्त मंचावर त्यांचा हा सन्मान केला जातोय। यानंतर अंजली पुजारे मॅडम यांना देखील विनंती करतोय की कृपया त्यांनी आपले मोलाचे 2 शब्द व्यक्त करायचे। धन्यवाद। आदरणीय व्यासपीठ उपस्थित या ठिकाणी सर्व माझ्या भगिनी आणि कोकणशाही न्यूज चॅनल तसंच स्वामिनी एज्युकेशन पेशाने मी शिक्षिका आहे। गेली 34 वर्षे मी ज्ञानदानाचं कार्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच करत आहे। आता मी सोनोळतर पहावेली या शाळेमध्ये उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे। या ठिकाणी आता बऱ्याचशा मान्यवरांनी आम्हा स्त्रियांसाठी जे काही आपले विचार मांडलेले आहेत ते खरंच आपण घेऊन जाणारच आहोत। त्याचप्रमाणे आत्ताच आपल्या पवार डॉक्टर मॅडम यांनी जे म्हणजे या चॅनेल पाहणाऱ्या सर्व चॅनल्सवाल्यांना जे हे केलेलं आहे, जे म्हणजे आश्वासित केलेलं आहे, तेच मी सांगू इच्छिते एक शिक्षिका म्हणून की आजच्या बरीचशी जी पिढी आहे, जी मुलींची ज्या माता होत आहेत त्या माता कुपोषित निघत आहेत आणि ही जी पिढी होते आहे ती पिढी कुपोषित पिढी निघत आहे आणि त्यासाठी शासनाला बरेचसे उपक्रम राबवावे लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे उत्कर्षा मुलींसाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवले आम्हाला भाग पडत आहे। तर जर माता जर सुदृढ निघाली तर भारत देशाची जी पुढची पिढी आहे ती सुदृढ निघणार आहे आणि यासाठीच सर्व माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित माता भगिनी आहेत आणि एक शिक्षिका म्हणून सुद्धा सांगेल की सर्वांनी प्रथम अभ्यास किंवा जी या ठिकाणी पदव्या धारण करून मोठमोठे होण्यापेक्षा प्रथम या ठिकाणी मुलींना आधी सुदृढ घडवा आणि आपल्या भारत देशाला सुदृढ अशी पुढची नागरिक किंवा पुढची पिढी द्या, एवढंच मी सांगेन। त्याचबरोबर या ठिकाणी स्वामिनी एज्युकेशनच्या प्राजक्ता गावडे मॅडम या खरं तर बॉटम मुंबईच्या असून सुद्धा त्यांना कोकणाची आवड निर्माण झाली आणि कोकणात माझं एखादं या ठिकाणी याची संस्थेची एखादी शाखा असावी अशी तिची जी इच्छा उत्पन्न झाली आणि त्यातूनच तिने कुडाळ आपलं निवडलं आणि कुडाळमध्ये तिने या ठिकाणी शाखा उत्पन्न केली आणि आपल्या या कोकणातल्या मुलांना अतिशय अशा काही संध्या निर्माण करून दिल्या। त्याबद्दल मी तिचे खरं तर खूप धन्यवाद करते। त्याचबरोबर आपली कोकणशाही न्यूज चॅनेल जो आहे तो तर घराघरात सगळ्यांचा लाडका चॅनेल आहे। तर या ठिकाणी आम्हाला म्हणजे अगदी आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं तेव्हा मी थोडीशी आशंका होती की प्राजक्ता माझी म्हणजे मला एकदम क्लोज आहे म्हणून मला बोलवते की काय। तर इथं आल्यानंतर मला असं समजलं की कोकणशाहीने सुद्धा अगदी तळागाळातल्या विविध मान्यवरांना विविध इथे नारी म्हणजे नारी शक्तीला निमंत्रित केलेलं आहे। आमच्या आवेकर मॅडमला सुद्धा पाहिल्यानंतर मी आश्चर्यचकित झाली थोडीशी। तर खरंच तुम्हाला म्हणजे मी अगदी धन्यवाद देते आणि तुमचे दोन्ही स्वामिनी एज्युकेशनचे आणि कोकणशाही न्यूज चॅनेलचे सुद्धा मी आभार व्यक्त करते। तुम्ही आमच्या हा कार्याचा जो गौरव केला आहात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।